नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मोबाईल पाण्यामध्ये पडला किंवा पाण्यामध्ये जर भिजला तर आपण काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे त्याविषयीची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, काय होतं, मोबाईल वापरताना आपण काय करतो, फोनवर बोलत असताना किंवा पाऊस सुरू असताना किंवा तुम्ही वरच्या खिशात जर मोबाईल ठेवलेला असेल तर तो पाण्यामध्ये पडण्याचे चान्सेस असतात. किंवा पावसात आपण कुठं बाहेर गेलो तर मोबाईल आपला भिजू शकतो. किंवा पाण्यात जर पडला वरच्या खिशामधून एखाद्या बाटलीमध्ये किंवा कुठं तुम्ही बाहेर गेलात तर तिथं जर तो मोबाईल पाण्यामध्ये पडला तर आपण काय करायला पाहिजे. तर त्यामध्ये मित्रांनो, पहिलं जी गोष्ट आहे ती अशी आहे की सर्वप्रथम तुम्ही काय करा की तुमचा फोन बंद करा. पाण्यातनं लगेच त्याला बाहेर काढा आणि थोडं साईडला घ्या, कारण परत तो पाण्यात पडण्याचे चान्सेस असतात. तर तुम्ही साईडला या आणि तो फोन पहिल्यांदा स्विच ऑफ करा. तो पूर्णपणे बंद करून टाका. कारण फोन जर सुरू असला तर मित्रांनो काय होतं की फोनमध्ये पाणी जाऊन फोन जर तुमचा ऑन असेल तर शॉर्ट सर्किट होऊ शकतं. आणि फोन जर तुमचा सुरू असेल तर तो बंद करा आणि परत त्याचे कुठलंच बटन तुम्ही प्रेस करू नका. त्याने काय होतं की मोबाईलमध्ये शॉर्ट सर्किट होऊन तुमचा मदरबोर्ड जो आहे, जो अत्यंत महत्त्वाचा जो पार्ट आहे आपल्या मोबाईलमधला, तो खराब होऊ शकतो, ज्याची किंमत खूप जास्त असते. फोन बंद केल्यानंतर काय करायचं मित्रांनो, सेकंड स्टेप अशी आहे का फोन बंद केल्यानंतर त्यामध्ये जे सिम कार्ड असतं, बॅटरी असते, मेमरी कार्ड असते, ते तुम्ही पटकन बाहेर काढून ठेवा. काय होतं, मेमरी कार्डमध्ये जो आपला फोटोज वगैरे डेटा असतो तो लॉस होण्याची शक्यता असते. तर ते तुम्ही बाहेर काढा आणि ते पुसा. आता जे मोबाईल येत आहेत मित्रांनो नवीन, की त्यामध्ये इनबिल्ट बॅटरी असते, ते तुम्ही काढू शकणार नाही. पण ज्या मोबाईलची बॅटरी तुम्ही काढू शकता, असा जर मोबाईल आपल्याकडे असेल तर त्याची बॅटरी त्वरित बाहेर काढा आणि मोबाईल साईडला ठेवा. तर पाण्यात फोन पडल्यावर काय करायचं आहे ते आपण बघणारच आहोत. पण तुम्हाला त्यापूर्वी एक माहिती मी सांगतो की फोन ज्यावेळेस पाण्यामध्ये पडतो तर त्यावेळेसच त्याची वॉरंटी संपून जाते मित्रांनो. सर्व्हिस सेंटरवाले ते ॲक्सेप्ट करत नाहीत. आणि मोबाईल काय असतं मित्रांनो, आपला जो मोबाईल असतो त्याच्या बॅटरीजवळ एक स्टिकर असते, जे फोनच्या आत पाणी गेलं की रंग बदलतो त्या स्टिकरचा. त्यावरून सर्व्हिस सेंटरमधील जे टेक्निशियन असतात तर त्यांना ही माहिती भेटते की तो स्टिकरचा रंग बदललेला आहे, तर ते ओळखू शकतात की हा मोबाईल वॉटर डॅमेज आहे किंवा पाण्यामध्ये पडलेला आहे. आणि ही माहिती तुम्ही त्या टेक्निशियनपासून लपवू नका. त्यांना सांगा की हा मोबाईल पाण्यामध्ये पडला, तर ते ॲक्सेप्ट करू शकतील किंवा तुमचा मोबाईल रिपेअरिंगसाठी ते घेऊ शकतील. आता मित्रांनो, आता सांगणार आहे तुम्हाला मी की मोबाईल पाण्यात पडल्यावर काय करायला पाहिजे. तर मोबाईल पाण्यात पडल्यावर त्याला बाहेर काढा, ज्या पद्धतीने सांगितलं की त्याचं सिम कार्ड, मेमरी कार्ड आणि बॅटरी काढा आणि तो मोबाईल तुम्ही स्वच्छ कापडाने पुसा. आणि त्याला हे सांगणार आहे मी तुम्हाला की कच्चा जो तांदूळ असतो, आपल्या घरात जो तांदूळाचा डबा असतो, तर त्या तांदूळाच्या डब्यात तो मोबाईल तुम्ही ठेवा. कारण तांदूळामध्ये ओलावा शोषून घेण्याचा गुणधर्म असतो. हा एकदम सोपा आणि स्वस्त उपाय आहे. तर कापडाने मोबाईल पुसून तांदळाच्या डब्यात ठेवा. कमीत कमी 24 ते 36 तास मोबाईल तांदळाच्या डब्यामध्ये तुम्ही ठेवा. आणि अजून पण यामध्ये एक असं आहे मित्रांनो की आपण तांदूळाचा डबा जर उन्हात ठेवला तर मोबाईल खूप लवकर कोरडा होईल. या उपायाने फोनला हानी होण्याची शक्यता खूप कमी असते, परंतु यासाठी थोडा वेळ लागेल. आणखी एक उपाय यावर मित्रांनो की ज्यावेळेस आपण एखादा नवीन टिफिन घेतो, पाण्याची बॉटल घेतो, शूज घेतो, त्या बॉक्समध्ये किंवा त्या बॉटलमध्ये किंवा त्या टिफिनमध्ये एक सीलबंद बॅग येते बघा, एक छोटी व्हाईट कलरची. त्यावर लिहिलं असतं डू नॉट ईट, असं त्यावर लिहिलं असतं. त्यामध्ये काचेसारख्या दिसणाऱ्या गोळ्या असतात, ज्याला सिलिका म्हणतात. हे मार्केटमध्ये आपल्याला मिळेल. हे पाकिट घ्या आणि ते एका काचेच्या किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये ते पाकिट आणि आपला मोबाईल हे तुम्ही एखाद्या काचेच्या किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये ठेवा. त्याच्यासोबत ठेवा त्या छोट्या पाकिटाबरोबर आपला मोबाईल. आणि बरणीचं झाकण जे आहे ते तुम्ही घट्ट बंद करा. मोबाईल कमीत कमी 12 ते 24 तास या पॅकेटसह तुम्हाला ठेवायचं आहे. ही पद्धत तांदूळापेक्षा पण जास्त प्रमाणात जे पाणी असतं मोबाईलमधलं ते शोषून घेण्याचं खूप फायदेशीर असते आणि यासाठी वेळही कमी लागतो. तर हे होतं की आपण आता मोबाईल पाण्यात पडल्यावर काय करायला पाहिजे.
तर ह्या गोष्टी आपण बघितल्या. तर आता आपण बघणार आहोत की मोबाईल पाण्यात पडल्यावर आपण काय करू नये, काय नाही करायला पाहिजे, त्याविषयी आता आपण पुढे बघणार आहोत. फोन भिजल्यानंतर बंद झाला असेल तर त्याला तुम्ही ऑन करण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्याचं कोणतंही बटन तुम्ही दाबू नका. दुसरं यामध्ये असं आहे की बरेचसे लोक काय करतात की केसांचा जो ड्रायर असतो, जो केस सुकवण्यासाठी आपण वापरतो, महिला वर्ग जो आहे तो वापरतात. तर त्या ड्रायरने फोन सुकवण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्या ड्रायरमधून अतिशय गरम हवा बाहेर सोडली जाते. जे आपल्या फोनमधले जे छोटे सर्किट्स असतात, छोटे पार्ट असतात मोबाईलमधले, तर त्यांनी ते वितळू शकतात आणि आपल्या मोबाईलचं नुकसान होऊ शकतं. तर त्यामुळे तुम्ही हेअर ड्रायर जो असतो त्यांनी तुमचा मोबाईल सुकवण्याचा प्रयत्न करू नका. यामध्ये तिसरा पॉईंट आहे मित्रांनो, फोन पूर्णपणे कोरडा होईपर्यंत फोनचा हेडफोनचा जॅक आणि USB पोर्ट वापरू नका. याचा यूज करू नका. त्याचा वापर केल्याने फोनच्या अंतर्गत भागांमध्ये जो ओलावा आहे तो अधिक वाढण्याची शक्यता असते. आणि ज्यावेळेस फोन आपला ओला होतो तर तुम्ही लगेच 12 ते 24 तासामध्ये नंतरच त्याला चार्ज करा. त्याच्या आधी तुम्ही चार्ज करण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुमचा मोबाईल ऑन होण्याची शक्यता संपून जाते. आणि काय मित्रांनो, 5वा पॉईंट आहे यामध्ये की आपला फोनमध्ये इनबिल्ट बॅटरी असते, तर ती तुम्ही बाहेर काढू शकणार नाही. अशा परिस्थितीत काय करायचं, पॉवर बटन जे आहे ते पॉवर बटनाने आपला मोबाईल बंद करायचा आणि लगेच बंद करायचा आणि तो साईडला ठेवायचा, कारण इनबिल्ट बॅटरीमुळे शॉर्ट सर्किट होण्याचे चान्सेस खूप मोठ्या प्रमाणात असतात. तर ह्या होत्या आजच्या व्हिडिओमधल्या अत्यंत महत्त्वाच्या माहिती. तुम्हाला मोबाईल पाण्यात पडला काय करावे आणि काय करू नये याविषयी मी तुम्हाला सांगितली. अशीच माहिती ही जी माहिती आपल्या नातेवाईक आणि मित्रांपर्यंत शेअर करा. त्यांचा पण मोबाईल अशा प्रकारे कधी पडला किंवा पडू शकेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचवा. अशीच नवीन माहिती मी आपल्याला यूट्यूब चॅनलवर या यूट्यूब चॅनलवर देत राहील. तुम्ही त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.